उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 येथील कुर्ला कॅम्प परिसरात असलेल्या प्रज्ञा करुणा मूकबधिर विद्यालयाच्या मैदानात रात्री 9:30 सुमारास एका तरुणावर फायरिंग करण्यात आली. तसेच या तरुणावर हत्याराने वार करण्यात आले. रक्ताच्या थारोळ्यात असलेल्या तरुणाला पोलिसांनी नजीकच्या क्रिटिकेअर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचार सुरू असताना रात्री उशिरा जखमी तरुणाचा मृत्यू झाला. मृत तरुण हा उल्हासनगर कॅम्प क्रमांक 4 परिसरातील असून त्याचे नाव भरत चंद्रकांत लष्कर असे आहे. हल्लेखोरांनी गावटी कट्ट्यातून एक राऊंड भरतच्या डोक्याजवळ फायर केला आणि चॉपरने वार करून जखमी केले. प्रेम प्रकरणातून ही घटना घडल्याचे प्राथमिक माहिती पोलिसांकडून पुढे येत असून हल्लेखोर हे मृत तरुणाचे मित्र असल्याचे पोलिसांकडून माहिती समोर येत आहे. या घटनेने विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत खळबळ माजली असून हल्लेखोरांना पकडण्यासाठी विठ्ठलवाडी पोलीस तपास कामी लागले असून संशयित आरोपी उदय भाटकर, कृष्णा कुंभार यांना 4 तासात ताब्यात घेतले असल्याची माहिती विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश भावे यांनी दिली. काल रात्री 10 वाजता सुमारास भरत चंद्रकांत लष्कर हा आनंद सोनवणे या त्याच्या मित्रासोबत मतिबंद शाळा सुभाष टेकडी या ठिकाणी बसले असताना त्या ठिकाणी पूर्वीच्या भांडणाचा राग धरून कलर आनंद बोडके, उदय भाटकर, कृष्णा कुंभार व त्यांच्या एका साथीदारांनी भरतवर जीवघेणा हल्ला केला व त्यास जखमी केले. त्यामध्ये एका आरोपीने जखमीच्या डोक्यात गोळी मारली, त्यामुळं ते पुढे मयत झालेले आहेत. यामध्ये संशयित असणारे कृष्णा कुंभार व उदय भाटकर यांना आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. सर, काय गुन्हा दाखल करणार? ह्याच्यात आम्ही खुनाचा गुन्हा दाखल करतोय आणि पूर्वी झालेल्या किरकोळ भांडणाचा राग मनात धरून त्यांनी हा प्रकार केला.